चिकनही मस्त असा आतपर्यंत सगळीकडे मऊ असं शिजलेलं आहे। दिसतेही अगदी रेस्टॉरंटमधल्या बिर्याणीसारखी आणि चवीलाही मस्त अशी भन्नाट झालेली आहे। नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईलची चिकन बिर्याणी कशी बनवायची ते। अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीत आपण बनवू शकतो। पहिल्यांदा जरी कोणी ही बिर्याणी बनवणार असाल तरीसुद्धा विदाउट फेल ही बिर्याणी आपण बनवू शकता। यामध्ये चिकन अर्धवट कच्चं राहण्याची किंवा भात अर्ध शिजण्याची काहीच शक्यता नाही। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे व्हिडिओज सर्वात अगोदर आपल्याला पाहायला मिळतील। बिर्याणीसाठी कांदा उभा पातळ कापायचा आणि असं सुटं करून घ्यायचं। पॅनमध्ये 4-5 चमचे तेल घ्यायचं, त्यामध्ये कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला। कांदा तळण्या अगोदर मी अर्धा चमचा मीठ लावून त्याला 5-10 मिनिटे ठेवून जे पाणी सुटतं ते पूर्णपणे काढून घ्यायचं, म्हणजे कांदा पटकन गोल्डन ब्राऊन होतो। अशाच प्रकारे आपण उरलेला कांदा पण तळून घेऊयात। इथे मी 1 किलो चिकन घेतले, त्याला 3 टीस्पून आलं लसूण पेस्ट, 2 टीस्पून लाल तिखट, 2 टीस्पून धणे पावडर आणि 3 टीस्पून बिर्याणी मसाला लावणार आहे। दही पाव कप घ्यायचं आहे, 4 टीस्पून पुदिन्याची पानं आणि 4-5 टीस्पून कोथिंबीर घेणार आहे। 1 छोटा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घेणार आहे। तळलेला जो कांदा होता तो इथे मी अर्धा घेणार आहे, अर्धा मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे। आता हे सगळं मी चिकनला व्यवस्थित मॅरिनेशन करून अर्धा तास ठेवून देणार आहे। कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायचे। जर 2 तास ठेवायला मिळालं तर अजून चांगलं। आता आपलं मॅरिनेशन तयार आहे। पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 तमालपत्र, 2 छोट्या हिरव्या वेलच्या, 1 मोठी वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 काळे मिरी, 2-3 लवंग, 1 चमचा मीठ, 1 चमचा तूप टाकून त्यामध्ये आपण जे तांदूळ धुवून ठेवलेले ते ॲड करूया। आता इथे आपला भात शिजला का चेक करूया। आपल्याला आता जसा भात पाहिजे होता, जास्त शिजलेलाही नको आणि जास्त कच्चाही नको, त्या पद्धतीत इथे आता भात शिजलेला आहे। आपण आता त्याला एका चाळणीतून गाळून घेऊयात। आता आपण भात पसरवून थोडंसं हवेवर ठेवून देऊयात। ज्या तेलामध्ये मी कांदा फ्राय केला होता तेच तेल मी इथे वापरणार आहे। 3 टेबलस्पून घेते, बाकीचं कमी केलं। आणि आता 2 टीस्पून तूप घेणार आहे। आता आपण 2 तमालपत्र, 2 छोटी दालचिनीचे तुकडे, 2 छोट्या हिरव्या वेलच्या, 5-6 काळे मिरी आणि 5-6 लवंग असा खडा मसाला यामध्ये ॲड करणार आहोत। 1 टीस्पून जिरे, 2 मसाला वेलची आणि 1 चक्री फूल 2 मिनिट परतवून घेणार। 2 उभे कांदे चिरले, ते मऊ होईपर्यंत परतवून घेणार। इथे टोटल बिर्याणीसाठी 5 कांदे लागले, 3 फ्राय करून घेतले आणि 2 आता आपण त्यामध्ये चिकन घालूयात। चिकन आपल्याला 5-7 मिनिटं जरासं परतवून घ्यायचं आहे। मॅरिनेशन केलेलं जे डिश आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, तितकंच पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत आपण, जास्त पाणी नाही टाकायचं। आता चिकन झाकण ठेवून 15 मिनिटं शिजू देऊयात। आणि मीठ आत्ता नाही टाकायचं कारण मॅरिनेशनच्या वेळेला मीठ लावलेलं, नंतर टेस्ट करून मीठ टाकूया। 15 मिनिटं झालेले आहे, चिकन शिजलं का ते पाहूयात। चिकन आता शिजलेलं आहे। 1 टीस्पून मीठ ॲड करूया आणि 5 मिनिटं झाकण तसंच ठेवून देऊयात। आता आपण लेयर करायला घेऊया। जो मगाशी आपण भात शिजवला होता तो सगळा भात आता मी इथे पसरवून घेणार आहे, कारण मी इथे एकच लेयर करणार आहे।
आता आपण फ्राय केलेला कांदा भातावर पसरवून घेऊया. दहा 15 पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. 2 चमचे कोमट दुधामध्ये 4-5 केशरच्या काड्या घालून 10 ते 15 मिनिट मी भिजत ठेवलं होतं. ते केशरचं दूध आता आपण इथे ॲड करूया. 1 टीस्पून केवडा वॉटर ॲड करूया. यामुळे बिर्याणीचा सुगंध अगदी रेस्टॉरंटमधल्या बिर्याणीसारखाच येईल. आता मी जे झाकण लावणार आहे त्याला आतून रबर आहे, तो मी काढणार नाही, तसंच ठेवणार. फक्त विसल काढून घेणार आणि झाकण लावून घेते. आता ह्या होलमधून हवा जाऊ शकते, म्हणून मी इथे चपातीचं पीठ आहे ते लावून घेणार. आता गॅसवर तवा ठेवून त्यावर आपल्याला बिर्याणी ठेवायची आहे 15 मिनिटं. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. 15 मिनिटानंतर गॅस बंद करून 7-8 मिनिटं तसंच ठेवून देऊन नंतर आपण बिर्याणीचं झाकण ओपन करायचं आहे. आता मी इथे बिर्याणीचं झाकण ओपन केलेलं आहे. मस्त घमघमाट सुटलेला आहे बिर्याणीचा. आता त्यावर 2 टीस्पून साजूक तूप टाकूया आणि बिर्याणी सर्व करूया. पहा आहे की नाही आपली बिर्याणी एकदम मस्त रेस्टॉरंटसारखीच. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा आणि हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.